आपला गणेश उत्सव एकदम दणक्यात साजरा झाला आणि नवरात्री देखील अशीच साजरी होणार आहे. काय मग गरबा रमानुचे गरबा खेळायचा आहे, पण पावसाचं काय, मग करा वॉटरप्रूफ मेकअप. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले सलोनी मेकओव्हर अँड हेअरस्टाईल युट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ अगदी डिमांडिंग आहे. डिमांड आहे वॉटरप्रूफ मेकअपची. हाच मेकअप आज आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण नेहमीप्रमाणे सीटीएम करणार आहोत, फेस क्लीन करणार आहोत, टोनर स्प्रे करणार आहोत आणि मॉइश्चरायझर अप्लाय करून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये थोडा गॅप घेऊन आपण ते फॅनने व्यवस्थित ड्राय करून घेणार आहोत. नेक्स्ट आपण प्रायमर वापरणार आहोत. आपण PSC चे पोर प्रायमर वापरले आहे आणि आता आपण क्रायलॉनचे कन्सिलर पॅलेट यूज करत आहोत. त्यातील रेड व चायनीज कलर मिक्स करून आपण जिथे जिथे डार्क स्पॉट आहे, डार्क सर्कल अशा ठिकाणी हा शेड ब्रशने अप्लाय करणार आहोत. व आपण कोणत्याही फाउंडेशन वापरणार नाही आहोत या व्हिडिओमध्ये. आणि नेक्स्ट आपण मॉडेलच्या फेस टोनला मॅच होणारा कन्सिलर शेड अप्लाय करणार आहोत त्याच ब्रशने. हे जजगोलचे मिस्ट सर्वत्र फेसवर स्प्रे करून आपण ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थितरित्या बेस डॅब डॅब करत ब्लेंडिंग करून घेणार आहोत. या बेस मध्ये आपण कोणत्याही प्रकारचे फाउंडेशन यूज करणार नाही आहोत. आपण फक्त या कन्सिलर पॅलेट मधूनच आजचा बेस करणार आहोत. आणि आपण मॉडेलच्या हायलायटिंग पोर्शन साठी त्यातील आयव्हरी शेड मिक्स घेऊन आपण हायलायटिंग पोर्शन वर अप्लाय करून ते देखील व्यवस्थितरित्या ब्लेंड करणार आहोत. आणि कंट्रोलिंग देखील आपण त्यातल्याच निग्रो शेडने करणार आहोत आणि ते देखील आपण ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थितरित्या डॅब डॅब करत ब्लेंडिंग करणार आहोत. आपल्या मॉडेलचा फेस टोन ब्रिटिश आहे, त्यामुळे आपण अगदी नॅचरल बेसच करणार आहोत. अगदी व्हाईटिश मेकअप आपण करणार नाही आहोत. आणि नंतर लास्टला देखील आपण हा मिस्ट परत स्प्रे करणार आहोत आणि फॅनने तो व्यवस्थितरित्या ड्राय करून घेणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे सांगण्यात येईल की आम्ही असं का केलं आहे. आणि आता आपण पावडर अप्लाय करणार आहोत. तुम्ही बघितलं की मी ब्लेंडरवर देखील तो स्प्रे अप्लाय केला आणि नंतर त्याच्यावरती पावडर घेऊन डोळ्याखाली पावडर अप्लाय केली. त्यांच्याने आपले जे क्रीज आहेत ते थोडेसे लॉक होण्यास मदत होतात. ही देखील टेक्निक आहे, ही देखील तुम्ही अप्लाय करू शकता. आणि व्यवस्थितरित्या पावडर अप्लाय करून डोळ्याखाली आपण नेहमीप्रमाणे जास्त पावडर ठेवणार आहोत आयशॅडोसाठी. आणि आता आपण आय मेकअपला सुरुवात करत आहोत. सगळ्यात आधी या फ्लफी ब्रशने आपण लाईट ब्राऊन कलरचा शेड क्रीज लाईन वरती अप्लाय केला आहे. आणि नंतर आता आपण हे पेन्सिल ब्रशने 3 डॉट देत आहोत. एक मिडलला दिला, एक इनर कॉर्नरला आणि एक आउटर कॉर्नरला. त्याच्याने आपल्याला क्रीज लाईन लवकर मिळते. ही देखील एक आय मेकअपची टेक्निक आहे, कधी वापरून बघा, कळेल तुम्हाला. आणि नंतर आउटर कॉर्नर पासून इनर कॉर्नर पर्यंत ब्लेंड करत करत लाईट पर्पल कलरचा शेड मी अप्लाय केलेला आहे. लाईट आणि थोडासा डार्क शेड मिक्स करून तो अप्लाय केलेला आहे. आणि एका दुसऱ्या फ्लॅट ब्रशने मी इनर कॉर्नर मध्ये व्हाईट कलरचा आय शॅडो डिपॉझिट केलेला आहे. आणि नेक्स्ट मी एक होलोग्राफिक शिमेरी शेड घेतला आहे, तो आयबॉल वरती डिपॉझिट केलेला आहे. आणि त्यातीलच व्हाईट शिमेरी शेड घेऊन मी आयब्रो बोन देखील हायलाइट केले आहे. आणि नेक्स्ट मी लायनर अप्लाय करत आहे. मी विंग लायनरच करणार आहे. आणि आता मी मस्कारा अप्लाय करणार आहे. मी कोणतेही लॅशेस लावणार नाहीये. डबल मस्कारा करून मी ज्या लॅशेस आहेत ते थोडेसे थिक करणार आहे, जेणेकरून आपल्याला लॅशेसची गरज लागणार नाही. आणि आता आम्ही आयब्रो डिफाईन करणार आहे. आयब्रोला छानसा व्यवस्थित शेप देणार आहे. नेक्स्ट मी काजळ अप्लाय करणार आहे. आणि आता मी या पावडर ब्रशने जी एक्स्ट्रा पावडर आहे ती क्लीन करून घेणार आहे. आणि आपली नेक्स्ट स्टेप आहे ब्लशर. आपण लाईट पिंक व डार्क पिंक शेड मिक्स करून ब्लशर अप्लाय करणार आहोत. आणि आता आपण हायलायटर लावणार आहोत. आजकालच्या मुलींची हायलायटरची क्रेज काय सांगू तुम्हाला. त्यांना विदाऊट लाईट सुद्धा त्यांचा चेहरा चमकलेला आवडतो, त्याच्यामुळे हायलायटर आपण जास्त लावतो. आणि गरबा लुक आहे, सो मॉडेल चमकली तर पाहिजेच ना, आपण चमकलो पाहिजेच, त्याच्यामुळे हायलायटर हे जास्त फोटोशूट रील्स वगैरे जरा जास्त चांगल्या होतात. आणि नेक्स्ट आपण पावडर कंट्रोलिंग करणार आहोत. और सबका फेवरेट पार्ट लिपस्टिक. आपण लिपस्टिक अप्लाय करणार आहोत. एक डार्क पिंक वाईन थोडीशी अशी मिक्स शेड करून आपण हे लिपस्टिक अप्लाय करणार आहोत. आणि त्याच्यावर थोडंसं परत हायलायटर लावणार आहोत. पोट पण चमकले पाहिजेत ना. आणि आता आपण हा सेटिंग स्प्रे सर्वत्र स्प्रे करणार आहोत. आणि अशा प्रकारे आपला मेकअप झालेला आहे डन. ही बिंदी लावून आपली मॉडेल आहे रेडी. आणि आता मी तुम्हाला त्या बेसमध्ये मिस्ट का वापरलं होतं ह्याचं सिक्रेट सांगते. आपला सगळ्यात आधी सांगितल्याप्रमाणे हा वॉटरप्रूफ मेकअप आहे आणि त्यातल्या त्यात आपला हा गरबा लुक आहे. आणि आजकाल पावसाचा काहीच भरोसा नाही, पाऊस गरबा खेळताना पडू शकतो, त्याच्यामुळे आपण ही वॉटरप्रूफ मेकअपची व्हिडिओ केलेली आहे. लॉंग लास्टिंग व वॉटरप्रूफ मेकअपसाठीच आपण फक्त बेससाठी कन्सिलर यूज केलेला आहे. व जो जजगोलचा मिस्ट आपण स्प्रे केलेला आहे तो फक्त मिस्ट नसून मिस्ट व फिक्स असा स्प्रे आहे. त्याच्यामुळेच आपण हा स्प्रे कन्सिलर लॉक करण्यासाठी व आपला मेकअप वॉटरप्रूफ करण्यासाठी यूज केलेला आहे. आणि तुम्ही देखील ही टेक्निक यूज करून बघा. हीच आहे आपली वॉटरप्रूफ मेकअपची टेक्निक.
चला तर मग हा लुक नक्की करून बघा आणि आम्हाला देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आम्ही या व्हिडिओमध्ये मॉडेलला एक ब्लॅक कलरचं टी शर्ट घातलेलं आहे. तुम्ही कोणतंही टी शर्ट घालू शकता, क्रॉप टी शर्ट घालू शकता व हा दुपट्टा अशा प्रकारे ड्रॅप केलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे. त्याची ज्वेलरी वेअर केलेली आहे आणि हा घागरा वेअर केलेला आहे. तुम्ही असा कोणताही घागरा, जीन्स व किंवा प्लाझो काही वेअर करून तुम्ही हा लुक अगदी इझिली करू शकता. सो हॅपी नवरात्री ऑल ऑफ यू. थँक्स फॉर वॉचिंग.